काय म्हणतात पाहुण्यांनो बरे मा वेलकम टू माय युट्यूब चॅनल एस एम आर्ट गोवा. काय जेल्या चाय पिल्या हां तर आम्ही ह्यो व्लॉग करपाचो कारण म्हटल्या आम्ही आता खंय तरी वयतू प्रोग्रामाक वयतू एका त्याचा फेलिसिटेशन काहीतरी आहा त्याला खूप मार्क्स पडले. सो आता कोण तरी सांगते हा ती एक जादूगरीण आणि आम्ही आता जादू करून थंय वयतलो कळा ही बघा हेका बघा ह्या काहीतरी विचित्र चित्र दिसता. चल तर आम्ही आता जादू करून आम्ही थंय डायरेक्ट प्रोग्रामाक खंय तर आम्ही मागीर सांगतलो. ओके रेडी जादूगरीण आला जादू. ओके 1 2 जम्प करपाक जाय तुम्ही करा बेस्ट रे तुम्ही बी करशाल भाषा खात्या खेळटाल्यात कळा. ओके रेडी 1 2 3 स्टार्ट. तर आम्ही पावलेलो असू आम्ही माजऱ्या पावलेलो असू आम्ही माजऱ्या इल्लेलो असू कळा. तर आम्ही माजऱ्या इल्लेलो असू आणि कोण माजरेकार जर ह्यो व्हिडिओ बघता जाल्यार लाईक करा. माजऱ्या इल्लू कारण असा आयज प्रोग्राम असा हेजो आणि हेका मेळ्ळलो असा काय मेळ्ळलो प्राइज फेलिसिटेशन प्रोग्राम असा हेजो आणि आम्ही माद्र्या स्कुलान येयलेलो असो. ह्या माझ्या माद्र्या स्कूल आसा भितन आम्ही दाखयतू आता आम्ही वयतू भितन फेलिसिटेशन प्रोग्राम असा काय कित्याक तो मराठी सब्जेक्टान अबाव 90 मार्क्स मेळ्ळे तेंचो. तर बाबा माझ्या कितके पडले तर तुका 100 92 दोनच जास्त पडले एका प्रायज मेळ्ळा. मी फकाणा करते हां तू रागार बीन जायची डिसलाईक बीन करशील व्हिडिओ अनसबस्क्राईब बीन करशील चॅनलाक हां बेस्ट फकाणा करता. तो काय अवॉर्ड असताना अवॉर्ड हय बघया काय दितात. तर बरं तर आता आम्ही भिजून वयतू बघ या स्टार्ट झालं दिसता कसं होत भिजून असं तो खबर ना मी स्कुलान फर्स्ट टाइम काय खबर ना. ओके तर आता आम्ही वर हॉलान वयतलो आता प्रोग्राम थंय डायरेक्ट तुमकां थंय दाखयतोय प्रायज घेताना अवॉर्ड कसलो अवॉर्ड फिफा न्हू गेलो मी म्हणून तुझी आयफा अवॉर्ड माझ्या तोंडाचून येयला फिफा अवॉर्ड माझीच लज चली. फेलिसिटेशन चल यात्रा आम्ही भितर या मी गेटअप चेंज केलो माझो कारण बरो दिसलो ना ते बिया जाली माझ्या वयर. तर आता आम्ही वर वयतू आणि वर तुमकां प्रोग्राम दाखयतू. अजून चालू जाऊ ना प्रोग्राम जातलो कार्यक्रम चालू जातलो हां स्वागत समारंभ चालू आसा चालू पाहुण्यांचो परिचय पाहुण्यांका पुष्पगुच्छ दिलो पाहुण्यांचे 2 शब्द खूप झाले ते थोडे ताळे वाजले आणि भुरग्यांचो गौरव सोहळो स्टार्ट झालो. मग सही ह्यो अवॉर्ड मेळ्ळो आणि ताळये कडकडले आमचे सगळ्यांचं अभिनंदन आभार प्रदर्शन आणि ग्रुप फोटो आणि ह्यो कार्यक्रम सोंपलो. हे बघा कितके भुरगे बाबा हे बघा आणि बघा 10वीचे आहात 12वीचे आहात सर आहात तिथं सगळे सोंपलो कार्यक्रम. तर आमचो प्रोग्राम जाल्लो आसा गोवा मराठी अकादमी पणजेचो प्रोग्राम जाल्लो आसा आणि हे बघ एका 92% बोलायचं फेलिसिटेशन 92% 92 मार्क्स 92 मार्क्स पडले मराठी इंग्लिशात कितके पडले इंग्लिशीन पण इंग्लिशात कितके पडले इंग्लिशीन आसतले 70 पण बरें 70 पडले म्हाका 60 पडलेले बसता रे 40 का 50 पडलेले म्हाका याद ना म्हाका. तर हेका ह्यो मेळ्ळो दाखय तांकां तर तुम्ही हेका ताळये मारा कमेंटान ताळये मारा कमेंट करा हेका. हेचं नाव सविता देवळे आणि आता काय शिकते सांग तूच सांग. मी आता आर्टिस्ट जातला आर्टिस्ट मी एस एम आर्ट क्लासान शिकता एस.एम. आर्ट क्लासान शिकता खंय तो पालिया चला तर आता आम्ही वयतू आता म्हाका पार्टी मेळटली ती खबर आहा आता पार्टी मेळटली चला तर मागीर डायरेक्ट थंय गोबी मंचुरियन नाल्यार शेवपुरी चल डायरेक्ट ओके शेवपुरीच्या गाड्या राजू भैया बेल आणि आता म्हाका मेळटली स्ट्रेट पार्टी. पदेर दिलो कोणाक पाव जाय जाल्यार घ्या आणि व्हिडिओ लायक करूंक नाल्यार लायक करा. तुमकां गोबी पुरी आवडटा काय शेव मंचुरियन कमेंट करून सांगा तुमकां काय आवडटा कोणाक काय आवडटा आणि तो पयलो कमेंट करता न्हू तेका आमी फ्री दितलो गोबी पुरी नाल्यार शेव मंचुरियन. दमलेला पार्टी आसा म्हाका शेवपुरी पैसे हाडले मग हय हाडले नाल्या भाजेत नाल्यार तूं आसय राजू भैया भेल आम्ही आता मात्रे आसू राजू भैया भेलपुरी सेंटराचेर आणि खातलो शेवपुरी. तर तुझ्या एक्सपिरियन्सा बद्दल म्हटलं तुका आयज अवॉर्ड मेळ्ळा सर्टिफिकेट आणि अवॉर्ड
तुका तुझ्या एक्सपिरियन्सा बद्दल काहीतरी सांग, तुझा अनुभव सांग, कसो असलो अनुभव, कसा दिसला तुका? माझो अनुभव म्हटल्यार सांगपा हसांक येता. भाषण पाठ करून काय ती भाषण बीन आमकां काय दिना, बेश्ट येता आणि बोलांक सांगता काय तोच तर लॉग न्हू, तोच तेकाच लॉग म्हणटा, डायरेक्ट बोलपाचा. भाषण पाठ करूंक ना तुझ्या म्हणटा बेश्टा ह्याने माझीच लाज केली. काहीतरी सांग, कसा दिसला तुका 92 पडले मराठी सब्जेक्टान. माझं मन भरून येला, बरा दिसला म्हाका. तर बघा 92 पडले आणि एका काय ना अवॉर्ड ते चुकान पडले, सगळ्यांका तसे चुकान पडले असते, कोण शिकले ते शिकले. चुकान पडले म्हणता, सगळ्यांक चुकान पडले. तुम्ही बघा तुम्ही बघा तुमचे जे सांगा. बेस्टाच सांगता. दादा माझं सध्या लक्ष असं शेवपुरीचे, मला काय सुचना ना, मी शेवपुरी बघतो सध्या येईल शेवपुरी. चला तर मी आता शेवपुरी खाताय आणि मग तुमका मिळत आहे. तर आम्ही शेवपुरी खाल्लेली हा आणि मग परत पार्टी मिळाली हा. तर आता आम्ही घरा वयतो. तर जो असो प्रोग्राम आसलो गोवा मराठी अकादमीचो पणजी, आणि तसं ताका सगळ्या भुरग्यांक 10वी आणि 12वीच्या भुरग्यांक ज्यांका 90 पेक्षा जास्त मार्क्स मेळ्ळे तांकां त्यांचो सत्कार केलो आणि बाकीच्यांक घरा बसयले. बाकीच्यांक काय ना जमत जास्त वेळ तांकां अवॉर्ड दिलो. ओके, आसूं बरी गजाल हा. खूब भुरगे आसले, भुरगे बरे शिकतात. आम्ही बरे चिकन काय ओके तर जर तुमका व्हिडिओ आवडलो असलो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि हय या केव्हा तुम्ही शेवपुरी भेलपुरी खावा, राजू भाई या भेलपुरी मांद्रेम. आम्ही हेजेर परत केव्हा हय येतलो खावपाक, तेव्हा व्हिडिओ करतलो, ब्लॉग करतलो. असं सगळी फूल टीमी घातलेलो. पार्टी तर मी दितलो कळा. हेरी म्हाका एकट्याकच दिली पार्टी कशी मी दिले पैसे. अरे बरं तरी मी त्याला पार्टी दिली, कारण त्याला काय मिळा अवॉर्ड मिळा म्हणून मी त्याला पार्टी दिली. चलतं. आणि हां, हेचे जर तुम्ही आर्ट वर्क्स बघतले जाल्यार स्केच केले अशा म्हटले तुमकां मेळटले. आणि इंस्टाग्रामार त्याला बघू शकता. इंस्टाग्राम नाव सांग. इंस्टाग्राम सई आर्ट म्हणून इंस्टाग्रामार त्याचं अकाउंट आहे. त्याच्यावरून तुम्ही ते आर्ट बघू शकता, बरं काढता. अपकमिंग आर्टिस्ट. ओके देन, सी यू गाईज. बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. टाटा.